नमस्कार, शब्दपर्णमध्ये तुमचं स्वागत. खूप जुनी लिहिलेली आहे कविता आहे, स्वरांचं अस्तित्व. माझी बोट नेहमीच भरकटते सुरांच्या समुद्रात, पण तो समुद्र काल्पनिक असतो. बोटीवरचा वारा मधुर शिळ घालतो, जगण्याचे सुंदर गाणे शिकवून जातो. लाटांचा खळखळाट मनात स्थिरावतो, बेधुंद मनाला सुखावून जातो. स्वर जीवनातला सर्वात सुंदर घटक. त्याची देणगी प्रत्येकालाच देतो निसर्ग असं नाही, पण त्यातलं स्वत्व फारच कमी जण जाणतात. मला मनापासून जाणवते स्वरांची भाषा. खेचतात मला स्वर त्यांच्या दुनियेत. पण शेवटी कल्पना ती कल्पनाच, आणि तोच कल्पनेतला अस्तित्व नसणारा माझ्या स्वरांचा, माझी जीवननौका असणारा समुद्र, जो आता मिळू शकत नाही. ते संगीत आता बहरत नाही, जगण्यातला सूर सापडत नाही, गाणी सुचत नाहीत, आणि शिल्लक राहते फक्त यांत्रिक मी, जी कधी काळी स्वरदेवतेच्या पायी बसून स्वरसाधना करीत होते. अशी वेळ येते तेव्हा पेटीतून स्वर निघत नाहीत, बासरीचे लाकूड झिजते, कुचते, विणेच्या ताराचे लावतात. वाद्य नीट करता येतील हो, पण त्या वाजवणाऱ्या बोटांमध्ये नवं चैतन्य कोण आणणार? आणि त्या वादकाच्या, संगीत साधकाच्या हृदयातून खरं जीवन गाणं कसं उमटणार? संगीत नष्ट होतच नसतं मुळी. नष्ट होतात ते संगीत साधक. त्यांच्या मृत्यूनं जग पारखं होतं. संगीताला आणि जगात फक्त आणि फक्त यंत्रांच्या गोंगाटांचं अस्तित्व राहतं, कृत्रिम स्वरांचं. कर्कश, छातीमध्ये कळ आणणारं हे जग नश्वर आहे, क्षणभंगूर आहे, याची जाणीव करून देणारं. शब्दपर्ण. चला शब्द जगूयात.